मित्रांनो, तर आज आपण इथे बनवलेली आहे टम्म फुगलेली उपवासाची रताळी पुरी बनवलेली आहे। तर पाहू शकता किती सुंदर अशा ह्या पुऱ्या झालेल्या आहेत। अगदी उपवासासाठी मस्त अशी पुरी बनलेली आहे आणि इथे आहे मस्त असं साखर आणि तूप घातलेलं दूध। तर इथे पाहू शकता आता अगदी खमंग आणि सॉफ्ट खुसखुशीत अशी पुरी झालेली आहे। तर ही रेसिपी तुम्ही राणी चॅनल डिशला जाऊन नक्कीच पाहू शकता। हे पहा, आणि तेलसुद्धा जास्त शोषून घेतलेलं नाही आहे आणि मस्त असं दुधासोबत हे खाऊन घ्यायचं आहे। तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही राणी किचन डिशला पाहू शकता आणि प्लीज सबस्क्राईब करू शकता। थँक्यू सो मच। मस्त मस्त डिशेस करून खाऊ शकता।